देशातलो भ्रष्टाचार सोंपयतले जाल्यार कॅश ट्रान्झॅक्शन सोडून डिजिटल ट्रान्झॅक्शन वेव्हार जावपाक जाय अशें केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर हांणी सांगलां. मडगांवां डिजिधन लकी ग्राहक येवजणेचो शुभारंभ केले उपरांत ते उलयताले. ह्या वेळार नगर नियोजन खात्याचे मंत्री विजय सरदेसाय, आमदार निलेश काब्राल आनी हेर मानेस्त हाजीर आशिल्ले. हायडेक्स को खातीर मडगांवच्यान मंदार नायक. त्यामुळे जर रेल्वे चांगल्या पाहिजे असतील, विमानतळ चांगली पाहिजे असतील, रस्ते चांगले पाहिजे असतील, वाहनं चांगली पाहिजे असतील, सुविधा चांगल्या पाहिजे असतील, तर त्याला सरकारकडे पैसे यावे लागतात आणि पैसे टॅक्स मधून येतात. म्हणून सगळ्यांनी जो टॅक्स आहे तो जर द्यायला लागले तर आपोआप होतं. आणि हा कधी दिला जाईल? ज्या वेळेला आपोआप ट्रान्झॅक्शन डिजिटल झालं की त्याची नोंद होते. जे आता आपण बक्षीस दिली, कोणी मी आता साधं एक मूग डाळचं पाकिट घेतलं पण त्याची पावती आहे आणि त्याचं रेकॉर्ड झालं आणि तिथे आलं, म्हणजे हे हा चांगला आहे. तर देशाचे खरे पैसे ज्यांनी टॅक्स द्यायला पाहिजे, टॅक्स स्टोरी थांबते. एक फायदा. दुसरा, कॅश पाकिट पळवण्याचा प्रकार होतो तो होणार नाही, कारण पाकिट पळवून कॅश नाहीच ठेवलेली बरोबर. तिथून आपण प्रवास करत इथपर्यंत आलो आणि म्हणून आता तर ज्या मेथड्स निघाले ते इतक्या सोपे आहेत. थोड्याच दिवसात आपल्याला प्रत्येक दुकानदाराकडे एक फोन दिसेल आणि त्याला एक छोटस काळे पेटी एवढं लावलेलं मशीन दिसेल. अजून महिना 2 महिन्यात सगळ्यांकडे यायला लागेल. काळे पेटी एवढं काच असेल त्याला म्हणतात फिंगरप्रिंट रीडर. आणि त्या फिंगरप्रिंट रीडरवर तुम्ही नुसतं जायचं. तुमचं आता इथेच मी विचारतो, मोबाईल फोन किती जणांकडे आहे? जरा हात वर करा. आधार कार्ड ज्याचं आहे त्याने आपल्या बँक खात्यामध्ये, कारण बँक खाते सगळ्यांचं आहे आता आणि नसेल तर उघडता येतं लगेच. त्यामुळे बँकेच्या खात्याला आधार नंबर जोडला की तुम्ही तयार झाला. तुमचं बोट नुसतं तुम्ही त्या काळेपेटी सारखं जे छोटं यंत्र काच असेल त्याच्यावर नुसतं दाबलं की तुमचं आधार आणि बँक अकाउंट झालं आयडेंटिफाय. आणि मग तुम्ही कुठली वस्तू खरेदी केली त्याच्यावर नुसतं बटन दाबलं, अंगठा हे दाबलं बोट की तुमचं पेमेंट झालं. वस्तू विनिमयाचं पद्धत म्हणजे चलन, करन्सी. आणि ती करन्सीचं रूप बदलत गेलं. मग नाणी आली, नाण्यानंतर नोटा आल्या आणि आपण नोटाला इतकं चिटकून बसलो. बरं, नोटा पाहायलाही बऱ्या वाटतात, असल्या की सुरक्षितता वाटते आणि काही जण तर त्याचा वासही घेतात, कारण बरं वाटतं जर आहे आपल्याकडे पैसा आहे. पण आता पैशांसाठी अशी जरूरत नाही. आपण बँकेमधूनच सगळे ट्रान्झॅक्शन केले तर ट्रान्झॅक्शन झाले, पाकिट मारीची भीती नाही आणि सगळ्या देशाचंही कल्याण झालं, आपलंही कल्याण झालं आणि कुठेही अडचण येत नाही. कारण सगळ्याला किती पैसे घेऊन जाणार तुम्ही? बघा, काही इमर्जन्सी आली, पैसे लागले, काय करणार? तुम्हाला कार्ड तुमचं आहे, तुमचा अंगठा आहे आणि आता तर केवळ तुमच्या बोटानेच तुमचं होणार आहे. त्यामुळे दुसरं काय करण्याची गरज. सरकार कितलो इंटरेस्टेड आहा बारीक सर्वसामान्य मनशाक समजून दिवपाक. कॅशलेस इकॉनॉमी म्हणटली कितें आनी डिजिटल इंडिया म्हणटले कितें, हाजेर सरकाराचे सिरियसनेस सारकें घडघडीत दिसता. आतांच्या खातीर म्हाका दिसता सरकाराक चड करून आमचे सेंट्रल गव्हर्मेंटाक आमी परबी दिवपाची गरज आहा. आतां गोंयांत आमी गोंयकार सगळे तशें पळोवंक गेले जाल्यार आमचे सगळे पॅरामिटरान आमी गोंयकार फुडें आहा आणि गोंयांत एक कॅशलेस चड जावपाची गरज आहा. म्हणून हांव आतां स्वप्निलाक विचारतलो की जेन्ना एक ट्रेडराक घेतले तेन्ना एक नुस्तेकार कित्याक नासली काय म्हणून. नुस्तें जर आमी हे रुपे कार्डान जर घेवपाक लागले जाल्यार आमचे पूर्णपणान आमचो हो कॅशलेस जो कन्सेप्ट आहा तो यशस्वी जालो अशें सिद्ध जातलें. आनी ताजे खातीर गोंयचो सरकार आनी हांगाचें एडमिनिस्ट्रेशन जें आहा हे बेगींतल्या बेगीन स्टेप्स घेतले हाजी म्हाका खात्री आहा. आतां जी चॅलेंजीस आहात ह्यो चॅलेंजीस म्हाका दिसता गोंयांत आमी फेस करपाक बरे आसले. कित्याक आमचो कॉस्मोपॉलिटन आमचें पॉप्युलेशन आहा, आमकां चड वी आर मोर IT सेवी आनी हांगा एक्चुअली IT सेवी बद्दल गरज ना. हांगा ताणें दाखयिल्लें आहा की स्मार्टफोन आसपाची गरज ना. म्हाका दिसता स्मार्टफोन युजर्स इन गोवा मस्ट बी द हायेस्ट इन द रेस्ट ऑफ द कंट्री इफ यू गो टू कंपेर.